पण चष्मा घेऊन ये, तिथं ठेवलाय तो. तर मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीती या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि दुपारचं सगळ्यांचं जेवण झालेलंच असेल, तर मला नक्की कळवा तुमचं दुपारचं जेवण झालंय का. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीतिया हे चॅनल आहे माझं, आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत, टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर तुम्हाला पाहायचे असतील तर नक्की पहा, आणि कमेंट पण करा, कसे व्हिडिओ वाटले तेही सांगा. खुशी, ते मला एक तिथं बघ, आपली बॅग आहे ना. आवाज नाही येत ग ताई. गणेश दादा, सॉरी, आवाज म्यूट केलेला विसरली. पटापटा सर्वांनी जॉईन व्हा कोकणची प्रीती या चॅनलला. कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ पहा आणि जॉईन व्हा, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. इथं तुझं नाव लिही, इथं ही स्पेलिंग लिही, गर्ल. ओके, इथं तुझं नाव लिही, तुझं नाव लिही इथं वरती लिहा ते तुझं नाव. कशी आहेस माझी ताई, माझी आई? मस्त आहे मी. हॅपी दिवाळी ताई, माझे ताई. हॅपी दिवाळी सर्वांना. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा हा. ओमकार जगताप, हाय ओमकार दादा, नमस्कार. कुठून आहात आपण? स्वागत आहे. गर्ल गर्ल ही स्पेलिंग. ओमकार दादा, कुठून आहात आपण? हरीश दादा महाजन म्हणतायत हाय. हाय हरीश दादा, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनल मध्ये. हरीश दादा, तुम्ही कुठून आहात? देवा पार्थ रथ को यही रोक दीजिए, मुझे किसी सुंदरी का आभास हो रहा है. हो का? ओमकार दादा म्हणतात हाय. हाय ओमकार दादा, नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात नक्की सांगा. ओमकार प्रथमेश दादा म्हणतात दीदी माझी आली लाईव्हला रे. येस. हरीश म्हणते काय करत आहेस? हाय हरीश दादा, कुठून आहात तुम्ही? मी लाईव्ह घेते दादा. त्यानंतर स्वप्नील कानेरकर, जेवण झालं का ताई? स्वप्नील दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनल मध्ये. स्वप्नील दादा नमस्कार, तुम्ही जेवलात का?
माय हाईट इज, हे राहू दे खुशी, नंतर करायचं, हे एवढ्यात नाही शिकवलंय. ओके, तेच तेच नको नंतर. तू कर स्पेलिंग वाच. शुभम चौधरी म्हणतायत हाय हरीश. शुभम दादा हरीशला हाय म्हणतायत. ओमकार बसुडे म्हणते जय श्रीरामजी, जय श्रीराम. ओमकार दादा तुम्ही कुठून आहात? हरीश दादा म्हणतोय पुण्यावरून. हरीश दादा तुम्ही पुण्यावरून आहात? हे भगवान, काय यार, एवढं बोलली आणि हेच नाही. स्वप्नील दादा म्हणते ताई की शिगमा छान पडला ना. गणेश दादा म्हणते काश्मीर का. हरीश ओमकार दादा म्हणते जय श्रीराम. हरीश दादा म्हणतात पुण्यावरून. शुभम दादा म्हणतात हाय हरीश. प्रथमेश दादा म्हणतात दीदी तुझं जेवण झालं का? हो प्रथमेश दादा जेवली मी, तुम्ही जेवलात का? सचिन दादा म्हणतात पुणेमध्ये कुठे राहता? कोणाला विचारताय सचिन दादा? हरीश दादांना विचारताय का तुम्ही? हरीश दादा म्हणतात हाय. हाय हरीश दादा. स्वप्नील दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार स्वप्नील दादा. शुभम दादा म्हणतात कुठे राहतात? शुभम दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. स्वप्नील दादा म्हणते ताई शिगमा छान पार पडला ना कोकणचा? हो मस्त पडला, पण मला जायला नाही मिळालं. गणेश दादा म्हणते काश्मीर का दिल्ली महाराष्ट्र? जम्मू काश्मीर. गणेश दादा म्हणते आवाज आवाज. हाय सचिन. शुभम दादा म्हणतात. गणेश दादा म्हणतात आवाज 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 आवाज. ताई आवाज येत नाही. गणेश दादा म्हणतात नॉट्स कमिंग व्हॉइस. मी नाही बोलणार ताई तुझ्याशी, जा. कशाला रे बाबा, काय झालं? मंडळी पटापटा कमेंट करा कोकणची ताई या चॅनलला. पटापटा कमेंट करा. कमेंट करा आणि सांगा कुठून बोलताय ते. हरीश दादा नक्की कमेंट करा. पटापटा कमेंट करा मंडळी. अभिजित शिंदे मध्ये ताई कुठे आहे तू? छोट्या भाऊला विसरली आहे काय? नाही दादा, कशी विसरेन मी, अजिबात नाही विसरत. स्वातीताई म्हणतात ये बचपन का प्यार अगर खो जाएगा दिल कितना खाली खाली हो जाएगा. जाना मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. जान तुझे किया है बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. जाना मेरी जाने मन. गणेश दादा म्हणते मला राग आलाय. आता माझी सटकली. आता माझी सटकली. आता माझी सटकली. आता माझी सटकली. जिगरा है फायटर. ताई माझं ओळख करून दे, मी तुझा कोण आहे सांग प्लीज. पण माझं चॅनल आहे सांग प्लीज. अभिजित दादा माझे भाऊ आहेत आणि त्यांचं पण चॅनल आहे, त्यांना सर्वांना त्यांना जॉईन व्हा. गणेश दादा म्हणते सॉरी ताई. ताई लाईव्ह गाणं बोल नाही आहे. लाईव्हला गाणं बोलायचं नाही का? मग काय होतं?
गणेश दादा, अशीच असती माझी आई तर आम्ही असतो तुझ्यासारखे सुंदर ताई. वा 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 वा. गणेश दादा म्हणतात ओके ओके ओके. प्लीज पटापटा लाईक करा सर्वांनी. कोकणची प्रीती आहे या चॅनलला लाईक करा. पटापटा लाईक करा सर्वांनी. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. सटकली आता माझी सटकली, आता माझी सटकली, मला राग येतोय, आता माझी सटकली. प्लीज कमेंट करा सर्वांनी. कमेंट येत नाही आहेत सर्वांच्या. अभिजित दादा मध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पाय लागू. रामकृष्ण हरिताई, तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे, तुझं मनापासून स्वागत आहे मी. लाईक केलं आहे. तुझा भाऊ आला आहे, माझं भाचा भाची मामा आलं आहे. वा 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 वा, खूप छान खूप छान. चला ताई, उद्या बोलू, कामाला जायचं आहे. ओके स्वप्नील दादा, व्यवस्थित जावा, काळजी घ्या स्वतःची. बाय बाय, टेक केअर. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. पटापट कमेंट करा सर्वांनी. आता माझी सटकली, राग येतोय, जिगरा आहे टायगर. तुम्ही पण तुमची काळजी घ्या स्वतःची. ऊन खूप आहे. हो दादा. प्रथमेश दादा म्हणते दीदी तुझं जेवण झालं काय ग? हो झालं झालं. ताई तू कुठं आहे? जम्मू काश्मीरला की पुणेला? जम्मू काश्मीरला. गणेश दादा म्हणते ताई माझी आई कशी आहेस ग माझी आई? अरे भावा, किती वेळा सांगायचं मी बरी हाय बरी हाय. तू 10 वेळा विचारल्याने मी माझा आन्सर बदलणार आहे काय र? कृष्णा वर्देकर, नमस्कार कृष्णा दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसा आहेस तू? हाय, कसा आहेस? ताई पुण्याला कधी येणार आहे? पुण्याला काय माहिती. दीदी, प्रथमेश दादा म्हणते दीदी आता मी बायकोच्या गावाला चाललोय. बायकोचं गाव कुठे आहे दादा तुझ्या? कृष्णा दादा म्हणते बरा आहे. वहिनी कशी आहे? वहिनी कशी आहे कृष्णा दादा? मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची ताई या चॅनलला जॉईन व्हा पटापट सर्वांनी. ज्यांनी ज्यांनी कमेंट नाही करत आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. कृष्णा दादा म्हणतात बरी आहे. ओके ठीक आहे. जेवलात तुम्ही? आकाश राठोड म्हणते बिजापूर. हाय आकाश दादा, नमस्कार. आकाश राठोड बीजापुर से बात कर रहे. मराठी आहात का की हिंदी? यू आर हिंदी. अभिजित दादा म्हणते ताई मी मुंबईचा आहे ताई, माझं लग्न येणार आहे, लग्न होणार आहे असं म्हणा. येणार आहे काय? कॉंग्रॅच्युलेशन्स अभिजित दादा. कॉंग्रॅच्युलेशन. होय, तू जेवलीस का? हो मी पण जेवली. आकाश दादा आत्ता. आत्ता काय? ओके, मराठी आहात का तुम्ही? खूप छान. पटापट लावला सर्वांनी जॉईन व्हा. आकाश दादा चॅनलला नक्की जॉईन व्हा. कोकणची प्रीतिया हे चॅनल आहे. मी कोकणातली आहे. माझ्या चॅनलवर कोकणातले आणि टुरिस्ट प्लेस देखील आहेत. नक्की जॉईन व्हा.
ताई दिनांक फिक्स झाली नाही. ओके, डेट नाही फिक्स झाली का? करा करा, लवकर करून टाका. आकाश, जय महाराष्ट्र. मी कर्नाटकचा आहे, मराठी बी बोलते. ओके, कर्नाटकचे आहात पण मराठी बोलताय, लय भारी. खूप छान आकाश दादा, खूप छान. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा, पटापट लाईव्हला जॉईन व्हा. ताई एक बोलू का ताई, म्हणजे दुसरी आई असते ना, मग एक लहान मूल एक प्रश्न 10 वेळा विचारतो ना ग ताई. हो, पण आई पण कंटाळते ना कधी कधी. मग काय. सूरज दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. आतुष कुमार, हाय आशु. प्रीतिया दीदी, सुप्रिया दीदी ने आपका दिया हुआ वॉच दिखाई आज. हाँ. हाँ, उन्होंने मतलब ना संभाल के रखी है क्या? वाओ, बहुत बढ़िया. उनके बर्थडे पे दिया था आई थिंक. राजेंद्र वाघमारे, हाय राजेंद्र दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. पटापट लाइक करा सर्वांनी. आशुतोष क्या कर रहे हो भाई, खाना खा लिया? ताई कुठवर आले आहे, काय कुठवर आले आहे? आशु बोल रहा है, हाँ संभाल के रखी है. यस. बहुत अच्छा लगता. हम दो ऐसे फ्रेंड्स हैं कि मतलब अपने लाइफ में कितने भी बिजी हो, हम एक दूसरे को फोन भी ना करें, लेकिन जो एक फ्रेंडशिप है वो कभी नहीं खत्म होगी. ऐसे फ्रेंड है, मतलब हर हर रोज हर दिन बात करने वाले हम नहीं है फ्रेंड, लेकिन जो है वो दिल से है. हाँ खा लिया, आपने खाया? हाँ मैंने भी खाया, अभी खाए और लाइव लिया. नहीं तो मतलब सुबह टाइम नहीं था लाइव लेने के लिए, नहीं तो मतलब 1-2 बजे लेती हूँ. राजेंद्र दादा म्हणताय जय भीम म्हटलं. हो राजेंद्र दादा, मी तुम्हाला नमस्कार म्हटलं. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. सूरज दादा म्हणताय ताई लवकर विसरलो. नाही सूरज दादा, कशी विसरेन मी? सूरज दादा नाही विसरली मी. राजेंद्र दादा तुम्हाला राग आला का? सूरज दादा म्हणतायत ताई लवकर विसरलो. नाही विसरली दादा मी. ला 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 ला. मेरा है टाइटल. सुपर सॉन्ग सिस्टर. आकाश भाई थँक्यू सो मच. सूरज दादा मग मुलगी बघितली का? काम चालू आहे सूरज दादा. माझ्या दिराला पण मुलगी पाहिजे. आता मी मला घराकडले पण सांगतात की पोरगी शोध. अरे कहाँ से ढूंढू भाई, मुझे तो मैं कोई किसी को नहीं जानती. अरे मी माझ्या भावाच्या लग्नात गेलेली ना, तर तिथं मला सगळे चेहरे अनोळखी, मी कोणालाच ओळखत नव्हती आणि माझी बहीण भाऊ सगळ्यांना ओळखत होती. आणि माझ्या एक चुलत आत्याचा मुलगा होता, सांगते मी त्याची गंमत. चुलत आत्याचा मुलगा होता, तो माझ्याकडे बघतोय, पण मी म्हणते हा पोरगा माझ्याकडे का बघतोय, मगाचपासून बघतोय. आणि मग ना मी स्टेजवर गेलेली, तर म्हणतो ताई तुम्हाला ओळखलं? म्हटले नाही ओळखलं. म्हटलं हा कोण? तर म्हणते तू मला ओळखत नाही? राणीताई, नागेश दादा सगळे ओळखतात मला, तूच कशी ओळखत नाही? मी म्हटलं मग तो सांगतो, मी म्हटलं तुला कधीच मी बघितलं नाही तर कशी ओळखणार? म्हणजे अशी पण आहेत, मी खूप जणांना नाही ओळखत घरी. म्हणजे माझं लवकर लग्न झालं, त्यामुळे मला एवढी कोणाशी ओळखच नाही. आकाश दादा हसतोय. प्रथमेश दादा दीदी तुला भाऊ आहे
बहीण आहे का? हो, मला एक भाऊ एक बहीण आहे. सुरेश ताई, तुमच्या जवळील बागा ना? हा, माझ्या जवळ, आमच्या जवळचीच बघायला, पण तेच ना. सावत्या, किती लवकर झालं लग्न. हा, माझं 22व्या वर्षी झालं लग्न. मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. प्रथमेश दादा म्हणतो, दीदी वय काय आहे ग? आता वय वगैरे विचारू नका मला तुम्ही माझं. वय नका विचारू मला, वय नका विचारू. म्हणजे म्हणजे असं होतं की आमचं पहिलं घर दुसरीकडे होतं, आणि नंतर जेव्हा आम्ही आमच्या म्हणजे गावामध्ये जेव्हा घर बांधलं ना, तेव्हा तिथं ओळखच जास्त नाही झाली. म्हणजे मी 2013 मध्ये गेली, 14, 15, 16 मध्ये लग्न झालं. 2-3 वर्षात कुठेच एवढी ओळख होते. आणि कधी आम्ही गावाबिवात जास्त फिरलोच नाही, त्यामुळे मला माहितच नाही. दीदी सॉरी. इट्स ओके. मंडळी, पटापटा कमेंट करा. काय यार, आज कमेंटच करत नाही यार. मंडळी, पटापटा कमेंट करा. दीदी, बहिणीचं लेडीज पार्लर नवीन काढलंय काल. हो का? खूप छान. मागे तर तुम्ही सांगत होता तुमचं काढलं म्हणून लेडीज पार्लर. मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला जॉईन करा पटापटा. ला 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 रा रा. मिळती. मी आता फेस लाईव्ह बंद केलं. सावत्या दादा म्हणते, तुम्ही कोकणी आहे का? होय, मी कोकणी असय. तुमका येता काय कोकणी भाषा? मी कोकणातला असे, कोकणी गर्ल. तेरे इश्क ने साथिया. तुम्ही कुठले आहात? नैनों के अश्कों के बहते धार. माझं नाही लेडीज पार्लर, माझ्या बहिणीचं आहे. ओके ओके, तुमच्या बहिणीचं आहे का? तेरे इश्क ने साथिया, मेरा हाल क्या कर दिया, अश्कों की बहकी से. माझा दाताचा दवाखाना आहे. कुठे आहे दादा तुमचा दवाखाना? तुमच्या दाताचा. हाय प्रिया. हाय प्रिया. काय आज स्पेशल? काय नाही गो. गो दिसत नाही. अगं, मी लपवून घेतलंय स्वतः गो.
सावत्या दादा सावंतवाडीचे. ओके बाय. सावत्या दादा तुम्ही सावंतवाडीचे, खंय सावंतवाडीचे? सावत्या दादा सावंतवाडीचे आसत, म्हणजे माझ्या चॅनलवर कोकणातले इले, म्हणजे माझ्या चॅनलवर कोकणातले इले. गोप्रिया हे बघ सावंतवाडीचे तुमच्या जवळचे. प्रथमेश दादा म्हणतात. काय बोलत होते? माझा दादाचा. प्रथमेश दादा तुम्ही कोकणातले असाय, मग प्रथमेश दादा मालवणी भाषा येते का तुम्हाला? प्रियाताई म्हणते जेवण काय? अगो आज जेवण आमटी, ऑमलेट आणि उकडलेली अंडी. सावत्या दादा हसत. दादा सावत्या दादा संकासूर येता मा. सावत्या दादा संकासूर येता मा. सावते दादा म्हाका सांगा, तुमच्याकडे पण असंच बोलतात काय? मा जेवलं मा, जेवतो मा, काय करतो गो, असं बोलतात मा. कुडाळ. तुम्ही आता सावंतवाडी बोललास, आता कुडाळ बोललास, हळूहळू कणकवलीक जाशात, मग काय सांगू? काय तर खरं सांगा एकदाचा. कुडाळाची असं आहे की सावंतवाडीची असं आहे? तुम्ही कुठून? मी कुडाळचा, कुडाळ तालुको माझो. मी कुडाळचा, कुडाळचा प्रीतिया आसय, माझ्या चॅनलचा नाव कोकणची प्रीतिया आसा, कोकणची प्रीतिया प्रीतिया. दीदी तुझी उगाच चेष्टा केली, मी सांगलीतला आहे. मग मेरे को पता है ना आप झूठ बोल रहे थे, इसलिए तो मैंने फिर से पूछा की तुम्हाला जे पहिलं सांगितलं ना ते नाव आठवायला आठवते की नाही हे बघण्यासाठी मी तुम्हाला रिचेक केलं. ओके, पहिलं तुम्ही काय सांगितलेलं, कुठले आहात तुम्ही म्हणून आठवा. ला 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 ला. आता पुण्यात पोचतलो. सावत्या दादा आता पुण्यात जाऊ नको हा, कुडाळकच थांबा. बरं वाटतं ना कोकणातली माणसं आली का? आदित्य. प्रीतीताई जेवलीस का ग? हो आदित्य दादा मी जेवली. तू जेवलास का? सुंदरी सुंदरी तुझं नाव काय ग, तुझं गाव काय ग, आज नाही बोलत का? प्रथमेश दादा हसतोय, देखो मेरे से झूठ ज्यादा दिन नहीं टिक सकता. ओके, कारण ते मागेच तू ना तुझं रिअल कुठं दवाखाना आहे काय आहे सांगायला म्हणजे असं बघत नव्हतास, कारण तुला तिकडचं काहीच माहिती नाही, मग काय सांगणार? आदित्य दादा सुंदरी सुंदरी तुझं नाव काय ग, पोरी नाव काय ग. प्रियाताई म्हणतात सावंतवाडी कुडाळ सांगली. सावंतवाडी कुडाळ ते गाणं नाही, सावंतवाडीचे पळून सिंधुदुर्ग, कोकणात हरवली ना, काय ते, कोकणात बसली गाव. काय आला परी? आदित्य दादा जेवढं कोकण वाटतो तेवढा सोपा नाही आहे. मी पुण्यात राहिलेलो आहे आणि माझी सासरवाडी मालवणची आहे, मसुरी. कोकणातील सासरवाडीला जात नाही म्हणून सासरचे लोक नाराज होतात. होणारच ना आदित्य दादा, जायला पाहिजे ना बायकोच्या माहेरी. बायको येऊन तुझ्यासाठी राहिली ना आपलं सासर सोडून, मग तुला आवडत नाही का? जायचं ना. एकदा त्यांना ना सरप्राईज दे बघ, कसली कोकणातली माणसं खुश होतात. आदित्य दादा म्हणतोय पण त्यांना कुठं सांगतात की मला तिकडची गरमी सहन होत नाही म्हणून, म्हणून मी तिकडे येत नाही. काय यार,
अरे ऐक, तुला मी बेस्ट ऑप्शन सांगते. ती खुश पण होतील आणि तुला गरमीचा पण त्रास होणार नाही. सांगू का मी ती गोष्ट? सांगायची असेल तर मला सांग. हो, सांग म्हणून. इश्कवाला लव हाय. अरे काय बाबा, मी माझा 1 तास तुझ्या त्या ॲपमध्ये गेला. समजलं? आणि ती मी फाईल खोलत होती माझ्या दुसऱ्या मोबाईलवरून. तर त्याच्यात ए-पी-के येतं आणि त्याच्यामध्ये माझ्या मिस्टरांनी माझ्या आणि अजून एक मोबाईल आहे. त्याच्यामध्ये अशी सेटिंग करून ठेवली आहे, की ते ए-पी-के म्हणजे फाईल डाउनलोडच होणार नाही आणि तुझ्या ह्याच्यामध्ये ए-पी-के फाईल आहे. डाउनलोडच होत नाही. म्हणजे फोन ॲक्सेसच देत नाही करायला. विनायक दादा नमस्कार. हाय. नमस्कार. स्वागत आहे. कुठून आहात विनायक दादा? सुधाकर पांगारे ताई साहेबांना भावाकडून प्रेमाचा जय भीम, जय शिवराय. जिल्हा नंदुरबार. आपला भाऊ सुधाकर पगारे ताई साहेब. सुधाकर दादा, तुम्हालाही माझ्याकडून प्रेमाचा जय भीम, जय शिवराय, जय नंदुरबार, जय महाराष्ट्र, जय सिंधुदुर्ग. इश्कला मी पण गर्लफ्रेंडच्या घरी जाऊन सरप्राईज देऊ का? हा, सरप्राईज देऊ शकतोस, पण मार खाऊन येऊ नको. आदित्य नंतर सांगा सांगा मला मदत होईल. विनायक दादा हो सांगते एक मिनिट. विनायक दादा बेल्ले गावातून बोलते. ओके, बेल्ले गावातून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे. मी कोकणातली आहे. माझ्या चॅनलला नक्की जॉईन करा. माझं रोज लाईव्ह असतं आणि माझ्या चॅनलमध्ये छान छान व्हिडिओज आहेत कोकणातले आणि मी सध्या जम्मूला असते तर जम्मूतलेही. आदित्य दादा मी मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यात गेलो होतो. तिकडे भयानक गरमी होती. मी घरात कमी आणि गाडीमध्ये जास्त असायचो. एसी चालू करून. बायको म्हणते तुम्ही परत येऊच नका माझ्या माहेरी असं करायचं असेल तर. म्हणजे तुला लहानपणापासून एसीची सवय आहे का? आदित्य दादा तुला लहानपणापासून एसीची सवय आहे का? इश्कवाला मार खाऊन आलो तर मला सरप्राईज भेटेल. हा, तुला सरप्राईज भेटणार आहे मार खाऊन आलास तर. म्हणजे बायको सॉरी गर्लफ्रेंड म्हणेल अरे हा सरप्राईज द्यायला आला, ह्याला सरप्राईज भेटलं. खा आता सरप्राईज. आदित्य दादा तुला ह्याची सवय आहे का सांग ना? लहानपणापासून एसीची सवय आहे का? मला एसीची सवय आहे असा विषय नाही, पण मी पुण्यात राहिलेला आहे. इकडे वातावरण थंड असतं आणि कोकणामधील वातावरण भयानक उष्ण आणि त्यातल्या त्यात उन्हाळ्यामध्ये तर बोलायचंच नाही. हा, ते तर आहेच. ते तर आहेच. का होते माहिती आहे? त्याच्यासाठी मी तुला एक ऑप्शन देते. तू एक काम कर, मेच्या ना, म्हणजे जेव्हा पाऊस पडायला सुरुवात होतो ना कोकणात, तेव्हा जा. तुला खूप भारी वाटेल बघ. बायको पण खुश आणि मिरगाचं चिकन बिकन खाऊन येशील बघ. इश्कवालामध्ये जाऊ दे, तू ॲप्लिकेशन डाउनलोड नाही केलं. अरे कसं करू? त्याच्यात त्यांनी सेटिंग अशा करून ठेवल्यात की अशा म्हणजे ए-पी-के वाल्या लिंक्स डाउनलोडच नाही होणार माझ्या कोणत्याही मोबाईलमध्ये. माझ्याकडे 2 आहेत. हा एक आहे आणि अजून एक माझा जो लाईव्ह घेते त्याच्यावरही नाही होत. तुम्ही काहीतरी उपाय सांगणार होता, त्याचं काय झालं? हा, मग तेच सांगते ना. तुम्ही आता जेव्हा ना मे महिना, कडक मे महिना असतो, म्हणजे आता तर सुरूच झालाय मार्चपासून. पण तू कधी जा म्हणून सांगू तुला, जूनमध्ये जा. जेव्हा पाऊस सुरू होतो ना कोकणात पडायला, तेव्हा जा. म्हणजे तुला एकतर छान हिरवळगार पण दिसेल, तुझं मनही तिथं छान रमेल आणि तुझ्या बायकोला पण आवडेल. बरोबर की नाही? आदित्य दादा म्हणतोय इश्कॉल वाय-टी पोस्टमध्ये ॲप कसा दिसतो त्याचा स्क्रीनशॉट टाकतो. ओके ओके. आदित्य दादा अहो नाव नका काढू. नॉनव्हेज खात नाही मी. बायको प्युअर नॉनव्हेज आणि मी प्युअर व्हेज. अरे देवा, कसं काय कसं काय जमलं रे बाबा तुमचं? व्हेज नॉनव्हेज माझं नाही जमणार. मला माझे मिस्टर माझी मुलं प्युअर, म्हणजे आम्ही व्हेज पण खातो पण आठवड्यातनं एकदा नॉनव्हेज खातो. आदित्य दादा म्हणतात दुसरे आदित्य दादा आले. लिस्टन गेल्या 5 वर्षात तुम्ही काय शिकला अबाउट दुनियादारी?
खूप काही शिकले. आता विषय काढला आहे तर बोलते, पण अजून दोघांचे मेसेज वाचते मी. प्रियाताई म्हणतात, "गो तेंका सांग पावसात जा आणि कुर्ले धरून दी सगळीच खुश." बघितलंय आदित्य दादा? प्रिया सांगता तसा कर. ओके, मला Instagramवर टाक. ओके. इश्काला लावून. तर आदित्यदादा म्हणते 5 वर्षात तुम्ही काय शिकला? 5 वर्षातलं माहिती नाही, पण या 2-3 वर्षात तर मी असं काय शिकले, की जेवढं तुम्ही तुमच्या माणसांपासून लांब राहाल ना, तेवढी माणसं तुमच्याशी चांगली वागतील. जेव्हा तुम्ही म्हणता ना, अ, म्हणजे तुम्ही तुमच्या माणसांसोबत जास्त राहाल, तेवढे माणसांना तुमचा कंटाळा यायला लागतो. ही परिस्थिती मी ऐकली. म्हणजे पाहिली मी. त्यामुळे मला ते समजलं, की लांब राहण्यातच नात्याचा गोडवा असतो. जवळ राहून लोकांना आपण नकोसे होतो, हे पण शिकली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला शत्रूंची गरज नसते किंवा आपल्याला हेट करणारे खूप लांबचे नसतात. ते आपल्या जवळचेच असतात. XYZ असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला बिझी ठेवायला पाहिजे आपल्या लाईफमध्ये. कारण दुसऱ्यांच्या लाईफमध्ये काय चाललंय किंवा आपण दुसऱ्यांना इम्पोर्टन्स द्यायला लागतो, तेव्हा आपला इम्पोर्टन्स कमी होतो. त्यामुळे हेही शिकले मी. बॅटरी लो. प्रिया ताई म्हणता, "गो तेंका सांग पावसात जा आणि कुर्लेक धरून दी सगळीच खुश." होय ना गो. आमकाव देऊ सांगतोय मी आता का? इश्कल नाही थांब. ओके. आदित्यदादा तिला लय माहेरी जायची इच्छा झाली तर मी तिला मस्तपैकी एसटीमध्ये बसून देतो. जास्तीत जास्त मित्र ड्रायव्हर आहे. त्याला तिला सोडवायला पाठवतो. काय यार, हे काय बरं आहे का आदित्यदादा? छी! असं करतं का कोणी? म्हणून तुझ्यावर नाराज होतात. गॉडफादर म्हणते, "आमच्याकडे खूप गरमी असा." आमच्याकडे बाबा मस्त थंड असा, मस्त थंड. फॅन सुद्धा लावूक नाही दाखवते बघा. फॅन पण लावूक नाही. विचार करा, म्हणजे किती थंड हो असा. ऋषिकेश दादा म्हणतात, हाय हाय ऋषिकेश. आदित्य दादा, आम्ही बरोबर होतो कॉलेजला पुण्यामध्ये, बाकी तुम्ही समजून घ्या. ओके, समजदार को इशारा काफी होता है. गॉडफादर, डिंक चिका डिंक चिका डिंक चिका. प्रियाताई म्हणता, गो पण घोवासोबत रोज असतो त्याचा काय? घोवाचं नाही गो सांगणं, बाकीच्या अदर गोष्टीचं सांगतंय. घोवा आता काय, घोवान लगीन केल्यामुळे तेका आमका झेलूचा लागतला, आमका तेंका झेलूचा लागतला. नो ऑप्शन. आदित्य दादा, तुम्ही तुम्ही तुमचा जो अनुभव सांगितला त्यातला एक मराठीमध्ये म्हण आहे, दुरून दुरून डोंगर साजरे. होय होय होय, ह्या मात्र खरा, दुरून डोंगर साजरे. खरंच आहे. दुरून म्हणजे जेव्हा तुम्ही लांब असताना तेव्हा तुमची किंमत खूप चांगली असते आणि जेव्हा तुम्ही जवळ जाता ना, तेव्हा आपली किंमत कवडीमोल असते. त्यामुळे लांबच राहून आपण हाय-बाय करायचं. विनायक दादा, बेलेगावातून बोलतोय ताई. हो विनायक दादा, कसे आहात तुम्ही? ऋषिकेश दादा म्हणतोय हाय. जे पेराल ते उगवेल, हो ना? नाही. मी कधीच असं पेरलं नाही. आदित्य दादा म्हणते दॅट्स ऑल आन्सर व्हेरी गुड. थँक्यू. माझे हे आन्सर मी विचार करून वगैरे दिले नाही आहे. जे मी एक्सपिरियन्स केलं आहे तेच दिलं आहे. ऋषिकेश दादा म्हणतात हाय. आदित्य लिसन्स, तुम्ही कुठून आहात नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की जॉईन व्हा. आदित्य दादा म्हणतात तुम्ही जे आयडिया सांगितली मला पावसाळ्यामध्ये जूनला त्या पहिल्या आठवड्यामध्ये कोकणात जाण्याची, ही आयडिया मला माझ्या मेवणीने पण दिली होती, पण मला त्याच्यात काही मजा वाटली नाही. कारण कदाचित तुला कोकणच आवडत नसेल आदित्य दादा, मला असं वाटतंय. कारण कोकणात जायला माणसं तरसतात. कारण तू कोकणातला नाहीयेस. तुझ्या बायकोला माहिती असेल की कोकण म्हणजे काय आहे आणि तिथं जाण्याचा जो आनंद आहे तो काय आहे. तुम्हाला सांगतो, कोकणामध्ये खरी मजा जो व्यक्ती नॉनव्हेज खातो त्याचीच. आमच्यासारख्या व्हेज लोकांना काय भात आणि भातच. हो. पण तुला भेटू शकते म्हणजे चवळीची उसळ, वालीच्या शेंगांची उसळ, फणसाची भाजी. हो ना?
इश्क इंस्टा पे भेज दिया है। ओके इश्क वाला लव, इश्क वाला लव, ला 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 ला, इश्क वाला लव। मंडळी, ओ मंडळी, पटापटा कमेंट करा ओ मंडळी। 1 तास होय दिलो असा, पण काय कमेंट करत नाही। ओ मिस्टर बिन, ओ अलादीन आलो आलो, ओ आलो आलो, ओ मिस्टर बिन, ओ अलादीन आलो, बोला ताई। हाय मिस्टर बीन, कसे आहात? आदित्य, वेर आर यू फ्रॉम? आय एम फ्रॉम महाराष्ट्र इन कोकण। वेर आर यू फ्रॉम? व्हॉट युअर प्रोफेशन? आय एम हाऊसवाईफ अँड माय यूट्यूब चलाईंग मी यूट्यूब चलाईंग। मिस्टर इश्कॉलर म्हणते पर स्क्रीन रिकॉर्डिंग पे स्क्रीन ठीक नहीं दिख रही है। हो का? अरे यार सॉरी, खरंच माझ्या त्या मोबाईलमधून नाही होणार आहे, कारण काय माहिती आहे ना, ते सेटिंग यांनी करून ठेवलेत ना की कुठलीही लिंकने, पण तू एपीकेने का बनवली? त्या एपीकेमुळे माझं होत नाही आहे, हार्मफुल दाखवतंय तिथं। मिस्टर बिन म्हणतात बोला ताई, बोला मिस्टर बिन, हाव आर यू बिन? गॉडफादर, हा मच्छी बेस्ट असते, मछली जल की रानी है, गॉडफादर की रानी है निवृत्ति गोपाल, ओ बोलो बोलो। निवृत्ति भाई नमस्ते नमस्ते, आपका स्वागत है। आदित्य म्हणते मी पुणेवरून। हो का आदित्य दादा, तू पुण्यावरून आहेस का? खूप छान, खूप मस्त वाटलं मला, खूप छान असे क्वेश्चन विचारल्याबद्दल। अजून काहीतरी विचार कीच असं जे ज्याची जेन्युअल उत्तर असतील। इश्क वाला लव, कोकणची माणसं साधी भोळी, काजात त्यांच्या भरली शहाळी। ए निवृत्ती, तुझं नाव बघ किती बेकार आहे, हड इथून, चल निघ इथून। मिस्टर बीन, अजून जेवलो नाही ताई, काय करू? का दादा? आज मी तिसरे घेतले जेवण्यासाठी, पण खाल्ले दुसरे मग बनवलात का तिसरे? मिस्टर बिन हो म्हणतात। अप्पा, अप्पा चौधरी म्हणतात अहो कुठून ताई? अप्पा दादा, मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, तुम्ही कुठले आहात? मिस्टर बिन म्हणतात काजात त्यांच्या काजात भरली शहाळी इश्कला म्हणते अरे सेफ आहे, कुछ ॲप कुछ हार्मफुल नाही, कंटिन्यू एनीवे कर। अरे तसं येत, मी तुला ह्याच्यावर फोटो टाकलेला आहे, ह्याच्यावर तिथं मी केलंय डाउनलोड, पण ते दिसतच नाही बाबा, म्हणजे तिथं होतच नाही ते ओपन। आदित्य, मला कोकण आवडत नाही असा विषय नाही, त्यासाठी कोकणात फिरावं लागेल, मग समजेल की कोकण असते। मी यावर्षी 100% जून एंडिंग किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये जाणार आहे, तेव्हा सुट्टी असते तर आम्हाला। हा तू जा, खरंच पावसात जा, जरा शेतीबिती करतात, जरा शेतीबिती करायला लाग, है ना, छान छान नेचर मधले फोटो काढ। आधी कोकणातली मुलगी आवडली म्हटल्यावर कोकण पण आवडायलाच पाहिजे, यात काही शंका नाही। येस राईट मिस्टर बिन म्हणते आता बनवायला गेली आहे बायको 3 वाजता, आमच्याकडे सिलेंडर मिळत नाहीये, सगळे प्रॉब्लेम झालेत सिलेंडर, माझा सिलेंडर कधी येणार? पैसे तर घेतले सिलेंडर वाल्यानं, माझे पैसे कधी येतोय काय माहिती माझं सिलेंडर, माझं सिलेंडर। इश्कवाला लो म्हणतोय कंटिन्यू एनीवे कर, होईल डाउनलोड। अरे ते ओपनच होत नाहीये रे भावा। राजेंद्र पाटील म्हणतायत हाय हाय राजेंद्र दादा। भूषण दुरी म्हणतायत काय गो जेवलं? होय रे भूषण दादा, काय रे येणच नाही तू माझ्या लाईव्ह? जेवलंय बाबा मिया। मिस्टर
1500 देऊन घेतला आज मी. हो का? एवढा महाग झालाय 1500 रुपयाचा. इथं किती होता? 900च्या वरती काहीतरी होता. मिस्टर बीन म्हणते हाय से. इश्कॉला म्हणते जाऊ दे, मग तू रेकॉर्डिंग मध्येच खुश राहा. मला तू पाठवत राहा, मी वाचेन. दिवेश म्हणतो हाय. हाय दिवेश. रूठा रूठा है एक परिंदा ऐसे रूठा कि फिर ना जुड़ना पाया. छोटा छोटा है एक परिंदा ऐसे छोटा कि फिर ना जुड़ना पाया. पण आदित्य म्हणते पण एक खरं सांगा तुम्ही मला. काय खरं सांगू? सांग, विचार. मिस्टर बीन ब्लॅकने देतात, बुकिंग करावे लागतात आधी, ते सुद्धा मिळत नाही बुकिंग करून. मग आता जेवण पाहिजे, नंतर तो लगेच घ्यावा लागेल. मग ₹500 तोड बघून काय फायदा. मग काय लागतील तेवढे. ते तर आहेच ना, जे लागते ते घ्यावंच लागतंय. भूषण दादा म्हणते येतंय मी लाईव्ह का? कधी रे? कधी येतस तू? आंबे पाठव पहिले. भूषण दादा आंबे पाठव. आदित्य दादा ते गाणं फक्त म्हणायला आहे की कोकणची माणसं साधी बोळी? नाही आहे, म्हणायलाच नाहीये. आता तू माझ्यावरूनच बघ ना, मी किती साधी भोळी आहे. 960 रुपये होता. हा 960 रुपये होता ना. आम्ही पण आज मी भरून घेतला, पण आलाच नाही अजून. म्हणजे घरपोच करतात ना, तर आलाच नाही अजून. कधी येतोय काय माहिती. हाय सनंदी सांगलीकर. लाईक डन. काय ओपन होत नाहीये. मग थोडं मोठा धोंडा टाक त्याच्यावर. धोंडा म्हणजे दगड. मला माहिती आहे धोंडा म्हणजे दगड आहे ते. अरे ओ सानंदी सांगलीकर, इश्कवाल्याचा एक ॲप बनवलाय त्याने, मैफिल कट्टा. तो ओपन होत नाहीये. इश्कवाला म्हणते मोदी सरकार गटार लाईन मधून गॅस तयार करणार आहेत. फक्त बीजेपी वाले आले की त्यांना बोला चल रे गॅस चालू करून दे. अरे देवा. भूषण दादा म्हणता विसरलंस, येते मी यंदा आंबे नाही. माका नाही, माका माहिती नाही, माका आंबे होय. तू माका 10 वेळा सांगलास आंबे नाही, तरी मी आंबेच मागतो. नाही माका होय म्हणजे होय. आंबे नाही काय माका सांग. इतक्या आपल्या कोकणात ह्याच्या देवगडात आंबे नाहीत असं होताला? काय पण सांगतस तू. देवचे नाही तर सांग ना, देवचे नाहीत म्हणा. आंबे नाही म्हणून सांगा मोकळे. पहिली पेटी पोचली सुद्धा. कोणच नाही पाठवलं. आदित्य दादा म्हणते एकंदरीत माझ्या बायकोवरून मला वाटते की कोकणची माणसं खूप रागीट आणि खूप तापट असतात. तुम्ही प्रेमाने वागलात की कोकणची माणसं पण प्रेमाने वागणार. तुम्ही तापट वागलात, वाकड्यात शिरलात की कोकणची माणसं पण वाकड्यात शिरतात. हे लक्षात ठेवायचं. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलो. कोणाचं? दिवेश कोणाचं सांगतोय? इश्कॉलर मध्ये आदित्य मग तर तुझा हा मेसेज तुझ्या बायकोने पाहिला तर? आदित्य म्हणते हो तुम्ही कोकणी भाषा बोलता. माझी मेवणी पण अशीच बोलते. काय बोलते तिला तिचंच कळतं. कधी कधी तर वाटतं की दाजीला शिव्या देते की काय. या मात्र बरं असं ज्यांना मालवणी समजत नाही ना त्यांना काय पण बोला. मेल्या काय कळता तुका? होय म्हणणार. हो त्यांना काय कळतच नाही. मालवणी मध्ये काय बोलते ते. 4 शिव्या घातल्या. हा मस्त मस्त. आपण करणार. ज्यांना मालवणी येत नाही त्यांना ते तुमचे तर वांदेच. सनंदी सांगलीकर तुम्ही कोकणातील आहात ना, मग कशाला आंबे मागता? अहो सनंदी सांगलीकर मी कोकणातलीच आहे, पण कोकणात आंबे खायला कोकणात जावं लागतंय ना, मी जात नाहीये ना. आदित्य म्हणते इश्कलर नको रे बाबा नको. आदित्य दादा वहिनीचं नाव सांग. वहिनीपर्यंत पोचतो आम्ही आणि सांगतो यो आमच्या कोकणाची वाट लावता. एका कोकणात जाऊचा नाही, एक दिवशी किडनॅप करूनच घेऊन जाऊया अख्ख्या गरमीत आदित्य दादा.
रूठा रूठा एक परिंदा है से छोटा कि फिर ना जुड़ना पाया पाहती आस ही ओठी पाहतो मंडळी कमेंट करा कमेंट करा कमेंट करा. तुम्ही म्हणाल काय या ताईचा अवतार होय ना. भूषण दादा म्हणते आज काय केलंस. आज आमटी अंडे उकडलेली अंडी आणि ऑमलेट. अरे बाबा गॅसच्या पाठीच असे मी आपण काय सांगतल. इश्कल आमच्याकडे आंब्याच्या झाडाला आंबे पिकलेले असले तरी कोणी जास्त खात नाही. आमच्याकडे इतके आंबे असतात. अरे मग पाठव ना माका. मी तुका ॲड्रेस पाठवते पाठवतलस मागा. राधा किशन हाय हॅलो दी हॅलो राधा किशन नमस्कार. आदित्य दादा म्हणता दिवेश आदित्य दादा स्नेहा विश्वासराव सरदेसाई हो का. स्नेहा सरदेसाई तिच्या माहेरचं नाव. ओके ओके. इश्कॉलमध्ये खाऊन तरी किती खाणार आंबो. होय तुमका गावता म्हणा तुमका चरबी आमका गावना नाही म्हणा आमका सोना वाटता. दिवेश म्हणता ताई तुम झगड़ा कैसा है. झगड़ा ताई तुम झगड़ा कैसा है मतलब मेरा झगड़ा किससे हुआ. भूषण दादा म्हणते आमचो गॅस इलो 2 दिवसात. तुमचो गॅस इलो आमका पाठवून द्या मग. इश्कवाला म्हणते आदित्य के सरपय छाई स्नेहा सरदेसाई. वा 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 वा. आदित्य दादा दिवेश सॉरी इश्कवाला लोक खूप छान शायरी करतो. हरलो दुःख झाले सोबती. शायरी चाहिए. दिवेश म्हणते भाई तुम झगड़ा जय सायकल. कायमी बोलून गेलो श्वास माझा थांबला. मी इथे अन तो तिथे हा खेळ आता संपला. कायमी बोलून गेलो. विनायक दादा म्हणतात दादा किती वेळा सांगितलात विनायक दादा काय करताय तुम्ही. माझ्या वाडीकडच्या लोकांमध्ये मला फक्त माझे सासरे आणि सासूबाई सोडले तर कोणीच भोळे वाटत नाही. बिचारे खरंच खूप शांत आणि साधे लोक आहेत. ओके हा आपलीच वाटणार लोक साधी. आम्ही तर काय नुसती चाव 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 करतो काय तुमच्यावर. ताई लाइव कसे करते हैं. अच्छे करते हैं. राधे ने लाईक किया थैंक यू राधा. दिवेश म्हणते माझं लाईव्ह यूट्यूब में. ओके. आदित्य तुम्हाला कोकणची एक मुलगी माहिती आहे का. त्याची कोणीतरी नातेवाईक लागते. माझ्या सासरवाडीकडच्या लोकांची यूट्यूबवरती व्हिडिओचे ब्लॉग वगैरे टाकते. स्वानंदी सरदेसाई का. कायमी बोलून गेलो श्वास माझा थांबला. मी इथे अन तो तिथे हा खेळ आता संपला. मी स्वतःच्या काळजावर घातलेला घावा. रोज हातून जाळतो मी वेदनेचा गाव हा. आपुलाच तो रस्ता जुना. आपुलाच तो रस्ता जुना. मी एकटा चालू किती उरलो हरलो दुःख झाले सोबती. आलिया दूध
म्यूट करके मैं बात कर रही हूँ. असंच काहीतरी नाव आहे वाटतं. थांबा बायकोला एकदा कन्फर्म विचारतो. दिवेश म्हणतो बाय बाय. समाधान दादा म्हणतात कुठून आहात आपण? मी कोकणातून आहे समाधान दादा. दिवेश म्हणतो हाय. सुप्रिया दीदी बोल रही है हाय हाय कैसी है? मैं ठीक हूँ सुप्रिया दीदी, आप कैसे हो? खाना खा लिया? समाधान भाई बोलतायत खूप छान आवाज ताई. थँक्यू थँक्यू. समाधान दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, सर्वांनी लाईक करा, पटापटा लाईक करत राहा. सुप्रिया दीदी आशु क्या बोल रहा था? आशु बोल रहा था कि सुप्रिया दीदी ने आपने दी हुई वॉच दिखाई हमें, उन्होंने बहुत संभाल के रखी है ऐसे बोल रहा था. आदित्य दादा म्हणते हो बरोबर स्वानंदी सरदेसाई, हा सरदेसाई, हा खूप छान आहे ती. दत्ता दादा म्हणतायत हाय कोकणकर कसे आहात तुम्ही? मजेत? हो दत्ता दादा मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहात दादा? आणि चॅनलला नक्की जॉईन व्हा दत्ता दादा. सुप्रिया दीदी बोलते हॅलो हॅलो सुप्रिया दीदी. इश्काला पुढील मेसेज आदित्यसाठी. सुप्रिया दीदी बोलते अनम्यूट कर. अनम्यूट आहे, म्यूट आहे, म्यूट आहे. बात छुपी है कहाँ, आवाज दे यहाँ. सुप्रिया दीदी, सुप्रिया इश्क वाले लोग सुप्रिया दीदी को फूल दे रहा है गुलाब का. दत्ता दादा मध्ये आवाज नाहीये तुमचा, सॉरी म्यूट केलेलं ना. आवाज गेलो, आवाज गेलो. मुंह पे पट्टी बांधी है, आवाज नहीं आ रहा है. मुंह पे पट्टी बांधी है, आवाज नहीं आ रहा है. अनम्यूट अनम्यूट. आवाज बसला का? बसला माझा आवाज. प्रफुल आवाज बसला, चॅनलला लाईक करा. इश्काला म्हणतो म्यूट आहे. पुढील मेसेज आदित्यसाठी. सुप्रिया दीदी क्या बोली कुछ नहीं सुना. वो बोल रहा था कि सुप्रिया दीदी वॉच दिखा रही थी और मैं उन्होंने बहुत संभाल के रखी है. इश्क वाला लव. दत्ता दादा म्हणते मी मजेत आहे. इश्क वाला लव मध्ये कोकणी लोक रागीट असतात असं काही जणांना वाटतं, पण ते पूर्ण खरं नाहीये. कोकणातले लोक सरळ आणि स्पष्ट बोलणारे असतात. खोटं गोड बोलण्यापेक्षा खरं बोलतात, त्यामुळे काही वेळा ते रागीट वाटू शकतात. हा फॅक्ट आहे, समजून घ्या. इश्काला म्हणते प्रत्यक्षात कोकणातले लोक खूप प्रेमळ, मदत करणारे आणि पाहुणचार करणारे असतात. हे पण फॅक्ट आहे, समजून घ्या. विष्णू दादा नमस्कार. कॉन्फिडंट लुक छान आहे. अभि गावकर लाईक डन. विष्णू दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. अभि दादा तुमचंही स्वागत आहे. प्लीज पटापटा लाईक करा सर्वांनी. आदित्य दादा म्हणते बरोबर बोलतात तुम्ही, माझी बायको पण अशीच आहे. तिला विचार करत नाही की ती समोरच्या व्यक्तीला राग येईल किंवा त्याला वाईट वाटेल. जे काय आहे ते स्पष्ट बोलून मोकळे होते. डोक्यात राग नाही, मनात राग नाही, होय ना, अशी पाहिजे. शरद दादा नमस्कार. एम एस पाटील म्हणतात जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा, कुठून आहात तुम्ही? शरद दादा खूप खूप स्वागत आहे. प्लीज पटापटा सर्वांनी लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. रोज आपलं लाईव्ह असतं, त्यामुळे तुम्हाला लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील जेव्हा जॉईन व्हाल तेव्हा. आदित्य दोनदा पाहुणचार ही एक अशी गोष्ट आहे, आम्हाला लग्नाला जवळपास 1.5 वर्ष होऊन गेलं आहे, तरी पण सासरी 2-3 वेळा झाला असेल. पण त्यांच्याकडे गेलं की त्यांना वाटतंय आता जावयाला डोक्यावर घेऊन काय करावं. अशीच असतात. जेव्हा माझे मिस्टर पण जातात ना तेव्हा म्हणजे खूप त्यांना खूप आनंद होतो. एम एस पाटील म्हणताय फ्रॉम शिर्डी. हो का, शिर्डीवरून आहात का? खूप छान दादा. चॅनलला नक्की जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ, तसेच जम्मूला राहते तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस देखील आहेत. राम भाऊ म्हणतायत नमस्कार म्हटले माय. नमस्कार राम भाऊ, नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? इश्कला म्हणते मागून बोलणारे मोदीजीला पण बोलतात, जे काय आहे ते पण तोंडावर बोलणारे कमी असतात. हा मग काय, पार्टी काय कुत्रा पण भोगतो. जे समोर बोलतात ना तेच खरे माणसं. पाठून बोलल्याला कोण विचारते आणि काय लोक लक्षात घेतात. हा
ओके. ईश्वर म्हणते, सनंदी म्हणते सगळीच चांगली असतात. गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट. राईट. मग काय, आपण जेव्हा एखाद्याला रिस्पेक्ट देतो ते पण दादा असं नसतं. गिव्ह रिस्पेक्ट, आपण जास्त रिस्पेक्ट देऊनही आपल्या डोक्यावर बसतात लोक. देत नाही आपल्याला रिस्पेक्ट. आदित्य दादा म्हणते कोकणातील लोकांना मासवडी वगैरे बनवता येत नाही, पण त्यांना माहित आहे की मला मासवडी आवडते. माझ्या मेहुणी आणि सासूबाईंनी माझ्यासाठी मासोळी शिकून घेतली आणि मासोळी बनवतात. मी गेलो की आवर्जून. बापरे, बघा, त्यांना आमच्या कोकणात असलं मासवडी वगैरे हे काहीच नसतं, पण त्यांनी तुझ्यासाठी सगळं शिकले. म्हणजे किती त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे बघ. शरद दादा म्हणते ताई आम्ही येवलामधून आहे. हो शरद दादा, खूप खूप छान. नक्की चॅनलला जॉईन व्हा आणि रोज लावीला या. खूप छान गप्पा होतात. आदित्य दादा म्हणते लांजा वगैरे माहित आहे का तुम्हाला? हो दादा, लांजा माहिती आहे मला. राजापूरला आहे ना लांजा. काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला, मी ते अन तो तिथे, हा खेळ आता संपला. मंडळी लवकरात लवकर करा कमेंट. सुखाची चांदणी, सुखाची चांदणी. वेळ झाली फनी प्रश्नांची. ओके, फनी क्वेश्चन विचारूया का आपण? यार मी अनम्यूट काढायला का विसरते. आदित्य दादा म्हणतात मासवडी हा एक व्हेज मधला प्रकार आहे. सचिन दादा म्हणतात लाईक डन. यशकवाला म्हणते वेळ झाली फनी प्रश्नांची. चला आपण विचारूया आता. मासवडी हा व्हेज मधला प्रकार आहे, तुम्हाला माहित असेल. आणि हो हो मला माहिती आहे दादा. खोबरं आणि कांद्यापासून बनवला जातो आणि खूप छान लागतो तो. NP क्रिएशन म्हणते वाव मस्त, खूप छान. कुठून आहात NP क्रिएशन? सचिन दादा म्हणते जय जिजाऊ जय शिवराय. जय जिजाऊ जय शिवराय सचिन दादा. आदित्य दादा म्हणते आवाज गेला. सचिन दादा म्हणते तुमचं आमचं नातं काय? भावा बहिणीचं. आवाज गेला. सचिन दादा म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय. इश्कवाला म्हणते म्यूट काढा आधी. म्यूट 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 म्यूट. जांभूळ जांभूळ जांभळ्या रंगाचं असतं. कोकणातील जांभूळ जांभळ्या रंगाचं असतं म्हणून जांभूळ बोलतात. जर जांभूळ पांढऱ्या रंगाचं असलं तर काय बोलणार? पांभूळ. पांभूळ म्हणणार. सचिन दादा म्हणते लाईव्ह अनम्यूट. आता केलं. आदित्य म्हणते देऊळवाडा आणि गावठणवाडी. ओके, हे काय आहे? सचिन दादा म्हणते प्रीती लाईक ताई मला जॉईन करा सांग. दादा मी इथं कोणाला सांगू? म्हणजे मी सांगून हे करणार का मला सांगा? आणि मी इथं कोणाला सांगत नाही दादा. सचिन दादा मी कोणालाच सांगत नाही मला जॉईन. मग फक्त मी माझ्या लाईव्हवर मी फक्त सांगते की आता मला तुम्हाला कोणी जॉईन मी सांगितलं तुम्हाला करतील परत
तुम्ही जर त्यांना नाही केला तर परत मला तेच सांगणार की तुम्ही सांगितलेलं तर मी लाईव्ह गेले, म्हणून मला ही झंझटच नको. म्हणून मी माझ्या लाईव्हला फक्त मी माझं बोलते, माझ्या चॅनलबद्दल बोलते, मी कोणाला काही सांगत नाही. लय ती डोक्याला ताप आहे तो. समीर दादा म्हणतायत हाय ताई. हाय समीर दादा, नमस्कार. कुठून आहात आपण? रोशन दादा म्हणतायत हाय. हाय रोशन दादा. इश्कवाला म्हणते पांबुळ. अजून कोणी उत्तर देईल का? फनी उत्तर. सचिन दादा म्हणते मला सगळ्यांनी मदत करा सबस्क्रायबर वाढवण्यासाठी. तर मंडळी सचिन दादांना प्लीज सर्वांनी मदत करा त्यांचे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी. त्यांचं पण चॅनल आहे, तर नक्की त्यांना मदत करा. जा घरी भांडी घास. तू ये की, पेसिंग मध्ये भांडी ठेवली आहेत, घासायला येतोस? तुझं इथं काय काम आहे? जा की, फालतूगिरी करायला येत आहेत. जा ना. तुला कोणी तुझ्या घरातली भांडी घासायला नको बोललंय? नाही, घरातली संपली असेल तर ये माझ्या घरी भांडी घासायला, लादी पुसायला. तोंड उचलून यायचं लाईव्हला दुसऱ्यांच्या. इथून कल्टी मारायचं हा, नाहीतर रिपोर्ट करणार या चॅनलचा. सनंदी म्हणतायत म्हणून आम्ही चॅनल सुरू करत नाही, आम्ही फक्त सपोर्ट करण्यासाठी येतोय. हा मग काय, मी सगळ्यांना कुठं सांगत बसायचं ह्याला मदत करा त्याला मदत करा. राजू दादा म्हणतात ताई मला तुमचा चष्मा पाहिजे. राजू दादा, चष्म्यासाठी तर लोक सगळे मला म्हणतात की मला चष्मा पाहिजे, चष्मा पाहिजे. मला वाटतं हा पण मला तिजोरीत ठेवायला पाहिजे सिलेंडर सारखा. राजू दादा कुठून आहात तुम्ही? सचिन दादा म्हणते जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती शंभूराजे, जय महाराष्ट्र रायगड, जय शिवाजी. चल निकितून एवढा काय म्हणतात ते, आता मला बोलायचं होतं पण मी बोलत नाहीये. शाळेत शिकायच्या टायमिंगला लाईव्हवर येऊन बसलाय. चल निक, अभ्यास कर जा, चार चार धडे वाच, निदान परीक्षेत तरी पास होशील. पळ इथून, इथं पोरांना जागा नाही, छोट्या छोट्या पोरांना. पळ इथून. इश्कल म्हणते आमच्याकडे ये रे भांडी घासायला, 2 रुपये पर डे देतो, येतोस का? जातोस का रे राजू? काय रे राजगिया, जातोय का? राजू दादा म्हणतायत, राजू दादा तुम्हाला नाही म्हणत हा, वरचा तो राजू ऑन्ट्रे काहीतरी आहे त्याच्याबद्दल बोलले. राजू कंदारे दादा म्हणतायत वारंजे माळवाडी. वारंजे कोणत्या जिल्ह्यात आहे दादा? तू ढगात घालव ना ताई, घालव ना ताई. कोणाला ढगात घालू? सैशकवाला म्हणते सचिन महाडिक कुठून आहेस भावा? सचिन दादा मुंबईतलेच आहेत. सचिन दादा इश्कवाला लव तुम्हाला विचारतोय कुठून आहेस म्हणून. आता मी एक क्वेश्चन विचारते, मला सांगा हा, अशी कोणती गोष्ट आहे जी लग्नानंतर बायको फक्त एकदाच वापरते पण नवरा आयुष्यभर भरतो? नाही हा नको, दुसरा विचारते. इथं काय जय श्रीराम. राजू दादा म्हणतात पुणे जिल्हा. ओके, पुणे जिल्ह्यातून आहात. पाखर आजाद केला तुला. जय शिवराय, जय शंभूराजे ताई साहेब. नमस्कार. नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र. कुठून आहात दादा तुम्ही? सचिन दादा वारंजे माळावाडी, पुणे जिल्हा. हे दादा पण तिकडचेच आहेत. जरा भारी प्रश्न टाक, लहान मुलांचे नको. तूच टाक चल.
आता मी लाईव्ह पण संपवते, काम आहे. तो मग पोरगात करत काय भांडी घासायला येत नाही, मलाच भांडी घासायला जावी लागणार. संध्याकाळी बघू लाईव्ह घ्यायला जमलं तर. संध्याकाळी नाही जमणार कारण जेवण करायचं आहे. तर मंडळी आता लाईव्ह संपवते मी. इश्कवाला लाव लाईव्ह संपवते. ओके, बाय बाय. ताईसाहेब आम्ही अहिल्यानगर पाननेरमधून. हो का? दादा मी आता लाईव्ह संपवते. थँक्यू माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. उद्या आपण नक्की बोलू. पाखरा आजाद केला तुला. मी तुमच्यासाठी सांगते, उद्या आपण बोलू. चॅनलला नक्की जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून उद्याचा लाईव्ह तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल. इसको लाईव्ह शुरू नहीं हुआ तो खत्म. अरे क्या करे बाई, काम भी आहे ना, क्या करे. इश्कवाला म्हणते ओके, इश्कवाला म्हणते ओके बाय. आमची परीचा एक्झाम पण आहे, शेवटचा पेपर आहे इंग्लिश, तिथं पण भर द्यायला पाहिजे, नाहीतर काय. आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. पाखरा आजाद केलं तुला. सबस्क्राईब डन. थँक्यू. आपण उद्या नक्की बोलू. आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, तेव्हाच तुम्हाला नोटिफिकेशन येतील माझं लाईव्ह सुरू झालंय म्हणून, नाही तर तुम्हाला मिस होईल. आपण नक्की बोलू. ओके, बाय दादा. बाय इश्कलव. बाय सनंदी कलंदर. सचिन दादा बाय बाय. राजू दादा नमस्कार, बाय बाय, टेक केअर.